हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आता अधिक मास सुरू झाला आहे। काही ठिकाणी याला पुरुषोत्तम मास असंही म्हटलं जातं। या काळात श्री भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केली जाते। विष्णूंना प्रिय असलेली मंजूळ वात म्हणजेच मंजिरी वात कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत। जशा आपल्या तुळशीच्या मंजुळा असतात त्याच प्रकारे दिसते ही। चला तर मग आपण बघूयात की ही मंजूळ वात बनवायची कशी। तर सर्वप्रथम मी इथं कापूस घेतला आहे, पिंजून ठेवला आहे। तर त्याची आता आपल्याला आपण जशी फुलवात बनवतो तशी बनवून घ्यायची आहे। आणि मैत्रिणींनो, आज तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर एकदा चॅनलला भेट द्या। व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। आता हे वात बनवताना मी इथं थोडंसं दूधही घेतलं आहे। दुधाचा हात लावून आपल्याला अशी छान फुलवात बनवून घ्यायची आहे। तर आता मंजूळ वातीसाठी आपल्याला इथं 11 फुलवाती लागणार आहेत। तर अशा पद्धतीने आपण 11 फुलवाती बनवून घेऊयात। तर आता ह्या आपल्या 11 फुलवाती बनवून झाल्या आहेत। तर सर्वप्रथम काय करायचं की आपल्याला इथं 3 वाती घ्यायच्या आहेत आणि त्याला थोडंसं दुधाचा हात लावून थोडासा कापूस घेऊन आपल्याला त्याला एकत्र असं पीळ करून घ्यायची आहे। या मंजिरी वाती किंवा मंजूळ वात तुम्ही अधिक महिन्यात कधीही एकदा देवासमोर लावल्या तरीही चालतात। तर अशा पद्धतीने या फुलवाती मी जोडून घेतल्या आहेत। तर आता काय करायचं, उरलेल्या फुलवातींमधनं 2-2 फुलवाती घेत आपल्याला या जोडत जायच्या आहेत। थोडा दुधाचा हात लावायचा, थोडासा कापूस घ्यायचा आणि असं संबंध पुढं ह्या जोडत जायचं। या वाती ज्यावेळेस तुम्ही पाहाल तर आपल्याला वाटतं की खूप अवघड आहेत, परंतु इतकी साधी सोपी पद्धत आहे की अगदी इझिली तुम्ही या घरच्या घरी आणि खूप कमी वेळात बनवू शकता। तर इथं आपली छानशी अशी मंजूळ वात तयार झाली आहे। तर इथं मी 2 वाती बनवून घेतल्या आहेत। तुम्ही बघू शकता इतक्या सुंदर अशा मन प्रसन्न करणाऱ्या या वाती आहेत। तर आता आपण अधिक महिन्यात खूप महत्त्व असलेली कमळवात कशी बनवायची ते पाहूयात। ती ही खूप साधी सोपी पद्धत आहे। इथं मी थोडा कापूस घेतला आहे आणि आपल्याला आता ही अशी एक फुलवात बनवून घ्यायची आहे। आता ही फुलवात बनवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, फुलवातीचा जो खालचा भाग आहे तिथनं थोडासा कापूस काढून आणखीन एक छोटीशी त्याला वात करून घ्यायची आहे। म्हणजे याला आपल्याला 2 वाती करायच्यात, एक मोठ्या साईजची आणि एक छोट्या साईजची। तुम्ही व्हिडिओत बघू शकता। तर अशा पद्धतीने आपण ही वात बनवून घेणार आहोत। आता कमळवात आहे आणि अधिक महिन्यात आपल्याला ती लावायची आहे, तर आपण ती 33 वातींची बनवणार आहोत। तर म्हणून इथं मी अशा प्रकारच्या 33 वाती बनवल्यात। परंतु अधिक मास नसेल तर तुम्ही कधीही या वाती 21, 7, 11 अशा घेऊन लावू शकता। तर आता काय करायचं, एक 5 वाती किंवा तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या वाती घ्यायच्या आणि त्या जोडत जायच्या। तर सुरुवातीला मी इथं 5 वाती घेतल्या आहेत आणि सेम प्रोसेस आहे जशी आपण मंजूळ वातीला केली तशी। दुधाचा हात घ्यायचा आणि थोडंसं कापूस घेऊन आपल्याला याला जोडत जायचं। सुरुवातीला आपण 5 वाती जोडल्या, त्यानंतर 2, 3 जशा तुम्हाला शक्य होतील, सोप्या जातील तशा आपल्याला वाती लावत, थोडंसं दुधाचा हात लावत, कापूस लावत याला सगळ्या ह्या ज्या वाती आहेत त्या जोडून घ्यायच्या।
आता 33 वाती जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं, जी आपली वरचं वातीचं टोक आहे त्याला दोऱ्याने थोडं बांधून घ्यायचं, म्हणजे ही फिट बसते. आणि तुम्ही बघू शकता अगदी कमळासारखी आपली ही वात झाली आहे, म्हणूनच याला कमळवात असं म्हणतात. आणि आता वातीच्या वरती आपण टोकाला थोडं कुंकू लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशा आपल्या या अधिक मासातल्या विशेष महत्त्व असलेल्या वाती तयार झाल्या आहेत. तरी आपल्या मंजिरी वातींनाही आपण हळदी कुंकू लावून घेऊयात. दिसताना खूप अवघड दिसणाऱ्या पण करायला घेतलं तर खूप साध्या सोप्या अशा या अधिक मास विशेष वाती आहेत. तर या अधिक मासात तुम्ही ह्या वाती एकदा नक्की घरी ट्राय करा आणि जमल्या आवडल्या तर मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.